हेलो गाइस पुणी थोड़े नुआ वीडियो रे स्वागत करुच्ची समस्त को मोर अधिक अधिक जुआर केनता काय काम दाम करलासनी कायटा करलासनी आम जुंदरा गादा तान बसलु दुईटा चेमटा और चेमटी बस दिला चेमटी नागी आज सेंटर जाई रलाई कायटा दिला केन पचारे जाई सेंटर ने जाई रलाई तो टोगरी टोकी मोन टोगरी ऐसो में तू क्या जी रली साजी टेंटने टिक्कर सांगनी ओंडा खाई के कोणती टेंटने चेंटोर ने काय कायटा दिला आजी डाली आवली काय बात डाली यार बात आज ओंडा नु आई आई ओंडा फोन दिला आजी खायलास ओंडा खायलास की घरे आणलास ओंडा खाई बाबा मन कथान ए की काय करलीस काय आणली घरे आणलीस घरे आणली करी एकला खायलीस की टियोक पण दिलीस गेली याची नो तू क्या जिरलीस सेंटर सेंटर जिरलीस इवाड़ तक मोबाइल के दाक काय केटा दिलाय तो के है काय केटा दिलाय ओंडा आली बात आली टाट आली बात शाक पण देऊ आज काय शाक दिलाय डाली टाट रोंडा दिलाय कट्ट्याला कान दिलाय गोटक लाखान गुटला खानची तू पण घरी आण दिलीस कार काची यमन ना खाते एमन तो खाचे होय तुम काय बाकाचे दिलेलाय आम्ही बाटन खायलो तुम बात संग खायलास होय दोनों लोग सेंटर जा रहे दोनों लोग गोटे के लोग बस कर खाऊ आज ए झगड़ा नहीं हो आज नहीं दोनों लोग गोटे के लोग बस कर खाऊ ओक नहीं मिस बा मानी ए नुआय तर मारना काय नाव आहे तर मार नाव पुणे तर बाबार नाव दिनो तर मार नाव पुणे तर बाबार नाव धीनो बोतरा आहे की अरिजन आहे नमय बोतरा आहे की अरिजन आहे नमय बोतरा आहे बोतरा आहे चलो भाई आज गोटे चेमटी ना गया ताक पचार दखबो ने है नहीं तर बाबार नाव काय नाव आहे रामो रामो गोय तर मार नाव कचरी तमर घर कत लोक आजास है कत लोक आजास आलिया मन तोल बाबा मा कत लोकेला 8 किलो 8 किलो केला तर बाबा बोतरा है क्या रीजन है बोतरा है ओ बहुत बहुत धन्यवाद नाच के फोन जाना काय गीत ने नाचू आज जुली जुली नाचू आज साड़ी पिंजी कर की ऐसे नहीं नाचू आज कुर्ता संगे तू पण जाने जुली जुली नाच के कर दे नाच रहा गुनु उपास दिने पैसा दिलाय तो पण दिलाय सुमे पैसा कोणे दिला कोणे पैसा दिला कोलार ने सांग कोणे दिला कोणे दिला अधिक बोल घोड़के न कल बये कोणे दिला अधिक कोलार ने सांग तूय